नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला लसणाच्या पातीची चटणी 2 प्रकारची बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी एक आईस्क्रीमच्या डब्यामध्ये लसूण लावला होता, तर बघा किती छान असा उगवलेला आहे। आता हा मी सगळा काढून घेते। लसणाची पात बघा मी काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे। अशा पद्धतीत आहे आणि ही देशी लसूण आहे, हा जरा जास्त तिखट असतो। तर तुम्हाला आता मी चटणी करायसाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते। लसूण गरम असल्यामुळे ना त्याच्यामध्ये आपण बाकीचं बी साहित्य मिक्स करायचं, पण चवीला एक नंबर लागणार। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। त्यासाठी एकदम थोडीशी कोथिंबीर घेतली, थोडासा पुदिना घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे। बघा ताजा फ्रेश कढीपत्ता आहे, अर्धा इंच आलं आहे छोटे तुकडे करून घेतलेले, एक गड्डी लसूण आहे। थोडासा कमी घेतला तरी चालेल, कारण ना आपण पात घालणारे म्हणल्यानंतर लसूण थोडा कमी घेतला तरी चालेल। 2-4 पाकळ्या घेतल्या तरी चालतील। हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखटाप्रमाणे कमी जास्त केली तरी चालेल। अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे। आता आपण ह्यातली अर्धीच पात घ्यायची आहे, कारण ही देशी लसूणची ह्याचा वास इतका छान येतोय ना। आणि ही तुम्ही भाजीवाल्याकडे भेटेल, मी कसं डब्यामध्ये लावली होती। तर ह्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपण कांद्याची पात टाकायचे। नुसतं आपण लसणाचं पण बनवू शकतो, पण हा लसूण कसं म्हणजे गरम होतो ना कुणाकुणाला, त्यामुळे ह्याच्यामध्ये बाकीचं पण साहित्य थोडं मिक्स करायचं, त्यामुळे चटणीला चांगली चव येते। तर ही बघा मी एक पात घेतली होती कांद्याची, त्याचं हे देठं घेतलेले आहेत। आणि हा सगळा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं। आणि ही चटणी आपण ओली बनवणार आहे, बारीक करून घेतलेली आहे। अशा पद्धतीत बारीक झालेली आहे। आता मी काढून घेते। अशा पद्धतीने बघा मी चटणी बारीक करून घेतलेली आणि वाटीत काढलेली, अशी ती बारीक झालेली आहे। ही तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी अशा ब्रेडला लावून वगैरे खाऊ शकता, एक नंबर लागेल। जर तुम्ही कुणी डोसे वगैरे केले ना तर त्याच्याबरोबर पण मी खाऊ शकता। आता मी तुम्हाला सुकी चटणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे लसणाची पात घेतलेली आहे आणि कांद्याची पात घेतली, एक वाटीभर शेंगदाणे भाजून साल काढून घेतले, थोडीशी कोथिंबीर आहे, थोडासा कढीपत्ता आहे, अर्धा चमचा जिरे आहे, थोडंसं आलं घेतलं आणि एक गड्डी लसूण घेतलेला आहे। आता हे कढीपत्ता काय होतं, कढीपत्ता म्हणा पुदिना म्हणा, काय गरम वस्तू खाल्ल्या की नाही की जळजळ होत नाही, म्हणून ह्या टाकायच्या। मी खलबत्त्यात करणार आहे, तर त्याच्यामध्ये बघा हे आलं, लसूण थोडा कमी केला तरी चालेल, कढीपत्ता, कोथिंबीर, आपले शेंगदाणे, जिरे आणि ही जी कांद्याची पात बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हिला असे तोडायचे, बारीक बारीक तुकडे करायचे आणि ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये टाकायचे। तुम्ही जरी मिक्सरला आबडधोबड केली तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये मी ही पात टाकणार आहे। बघा लसणाची पात, आपली लसणाची चटण्यांना पुष्कळ येतात मला, मी तुम्हाला ह्यात 2 दाखवते। आता हे टाकून आपल्याला हे चांगलं कुटून घ्यायचं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा 2 पुदिन्याच्या काड्या टाकते आणि हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत बघा मी कुटून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा मीठ टाकायचं, आपण मीठ टाकलं नव्हतं, मीठ लास्टला टाकायचं। अगोदर जर टाकलं ना तर पाणी सुटेल त्याला, त्यामुळे हे कुटून झालं की नाही मग मीठ टाकून थोडंसं कुटून घ्यायचं। आणि खलबत्त्यामध्ये किंवा दगडी खलबत्ता म्हणा, पाटा म्हणा, ह्याच्यावरच्या चटण्यांना चवीला एक नंबर लागतात। मिक्सरपेक्षा थोडासा चवीला फरकच पडतो। मीठ टाकल्यानंतर बघा मी कुटून घेतलेलं आहे, हलवून कुटलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते। आणि ह्यातली कुठलीच गोष्ट मी अशी बारीक कापली नव्हती, तुमच्यासमोर अशी मोठी मोठी कापून टाकली होती, कारण ती कुटल्यानंतर एकजीव होते आणि त्याची खाण्याची चव एक वेगळीच अशी लागते। बघा किती मस्त अशी चटणी झालेली आहे। वाटीमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते बघा, आणि किती बारीक झाली आहे बघा, आणि एकजीव झालेलं आहे। आपण सगळं जेवढं पण यात साहित्य टाकलेलं आहे ना तेवढं ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे। आणि खायला तुम्ही एका भाकरी बरोबर थोडीशी चटणी जरी घेतली ना एवढी तरी पोट भरेल, इतकी छान लागते अशी चटणी। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।